आपल्याला हवे त्या आकाराचे पर्यंत काय करायचे ते असे अलगदताने आवरून लाडू तयार करायचे, लहान मोठे तुम्हाला हवं. आता बेसनचे लाडू करणार आहे आणि त्यासाठी ही चणा डाळ घेतली आहे. ही चणा डाळ मी जर थोडीशी भाजून घेणार आहे, कारण ती भाजून घेतल्यानंतर आपल्याला बेसन थोडं कमी भाजावं लागतं. बेसनचे लाडू करण्यासाठी ही चणा डाळ पण जरा थोडी थोडी चांगली भाजून घेऊया. त्यासाठी मी कढई गरम करते. ही थोडी थोडी करून चणा डाळ भाजून घेणार आहे. 1 किलो चणा डाळ आहे. ही डाळ पण भाजून घेतली की आपल्या बेसन आपल्याला कमी भाजावं लागतं आणि ह्या लाडवाने एक चांगला खमंगपणा येतो, म्हणून आपण ही डाळ भाजून घ्यायची. मी गॅस मोठा ठेवूनच डाळ भाजते आणि पण ही डाळ सारखी हलवत राहायची. जर चणा डाळ जर करपली तर आपले लाडू काय होतात, काळपट होतात. म्हणजे तसं होऊ नये ह्यासाठी डाळ चांगली अशी सारखी ढवळत राहायची. डाळ चांगली भाजली. आता डाळीने आपला कलर बदलला आहे बघा पूर्वीच्या कलरपेक्षा, आणि चांगला सुवास पण यायला लागला आहे बेसनसारखा. आता आपण ही डाळ काढून घेऊया आणि अशा प्रकारे बाकीची सुद्धा उरलेली डाळ आहे ती आपण भाजून घेऊया. ही आपली चणा डाळ सगळी भाजून झालेली आहे. ती चांगली थंड झाली की उद्या ही घरघंटीवर जराशी जाडसर, म्हणजे आपण भज्यांसाठी वगैरे बेसन करतो तशी नाही, त्याच्यात थोडीशी किंचित थोडीशी जाडसर ही दळून आणणार आणि मग त्यापासून लाडू बनवू. कढई तापत ठेवली आहे, गॅस मोठा केला आहे. आता मी बेसनमधनं ती तूप घालते याच्यामध्ये. हे साजूक तूप आहे ते घालायचं आणि याच्यामध्येच बेसन भाजायचं. हे चांगलं तापलं की आपण याच्यामध्ये बेसन घालूया. तूप तापलंय, आता याच्यामध्ये आपण बेसन घालूया. आता हे अलगद गॅस कमी करायचा आणि चांगले भाजून घ्यायचं. गॅस कमी करून चांगलं भाजून घेतलं की नंतर त्याला खमंगपणा येतो. तर लाडवासाठी बेसन भाजते मी चांगलं, सोनेरी रंग येईपर्यंत चांगले गॅस कमी ठेवून, एकदम गॅस कमी ठेवून चांगलं ढवळून ढवळून चांगलं भाजायचं, म्हणजे लाडू आपले चांगले खमंग होतात. आणि याला चांगला जसा सोनेरी एकदम रंग आला, एकदम सोनेरी रंग. हे बेसन मी आता भाजते, हे भाजायचं आहे. याचा कलर बघा तुम्ही. अजून हे भाजायचं, म्हणजे अजून ह्याला 10 मिनिटं लागतील भाजायला मला. आणि हे भाजलेलं बेसन बघा असा चांगला त्याला सोनेरी रंग आला पाहिजे भाजल्यानंतर बघा, म्हणजे याची चवही चांगली राहते, लाडू आपले टिकताही चांगले आणि म्हणजे खुसखुशीत लाडू होतात, चिकट होत नाही लाडू. चांगलं भाजलं की लाडू आपले चांगले खुसखुशीत होतात आणि जास्त दिवस टिकतातही. आता हे चांगलं असं मंद आचेवर एकदम हलवत राहायचं, नाही तर काय होतं खाली समजा लागलेलं पीठ तर ते काळं होतं आणि त्याचा कलर बदलतो. मग आपलं हे बेसन सगळं भाजून झालं आहे बघा. आता मी याच्यामध्ये पिठी साखर मिक्स करणार आहे पहिल्यांदा. आणि पिठी साखर मिक्स करताना मी ती चाळून घेणार आहे, कारण आतमध्ये गट्टे असतील तर ते काय होतील, वरती राहतील. हे बेसनाचे 1.5 किलो आहे. त्याच्यामध्ये मी 1 किलो साखर घालणार आहे आणि वाटलंच आपल्याला गोड हवं आहे तर मग थोडीशी आणि वरती घालणार आहे. पण 1.5 किलो मी हे बेसन घेऊन मी ते अर्धा लिटर तुपामध्ये भाजले आहे. आता वरती आणि आणखीन पाव लिटर तूप मी वरून गरम करून घालणार आहे. आता मी 1 किलो पिठी साखर त्याच्यामध्ये मिक्स करून घेते. आपण बेसनमध्ये ह्या सगळी साखर आता मिक्स करून घेतली आहे. हे बघा चांगलं असं गुठळ्या होत्या, त्या गुठळ्या मोडून टाकलेल्या आहेत. आपलं हे मिश्रण सगळं साखरच्यामध्ये मिक्स झालेली आहे. आता ह्यामध्ये मी ही चारोळी आणि मनुका घालते आणि वेलची पूड. हे पण सगळं मिक्स करून घेणार, कारण आपण मनुका वरून घाललं तर काय होतं, मनुका ते पडतात, म्हणून ह्या पिठामध्येच मी मिक्स करून घेणार आहे. आता मी चवीपुरती याच्यामध्ये 1 चमचा ही वेलची पावडर घालते आणि अर्धा लिटर तूप मी गरम केलं आहे, हे तूप पण घालणार आहे.
हे तूप गरम करून घेतलंय, ते तूप याच्यामध्ये मिसळते. पहिलं मी पाव किलो तूप, त्यामध्ये हा सगळं बेसन भाजून घेतलंय. 1.5 किलो बेसन, पाव किलो, आणि वरून मी आता हे अर्धा लिटर मी हे तूप घालते. आणि नंतर सगळं मिश्रण मी एकजीव करून घेते. आता ह्या सगळ्या पिठाला आपण हे तूप लावून घ्यायचं आणि लाडू वळायचे. लागलं तर आणि थोडं तूप घालायचं, कारण हे जास्त तूप हवं असेल तर जास्त तूप घालायचं, पण काय काय लोकांना जास्त तूप आवडत नाही, त्यामुळे हे ठीक आहे. हे बघा, आता हे लागलं मिश्रण, सगळ्या मिश्रणाला तूप लागलं की आपले लाडू चांगलं सगळ्या पिठाला लावून घ्यायचं तूप, आणि मग लाडू वळायला घ्यायचे. काही लोकांना तुपाचा वास आवडत नाही, मग कमी तूप घालायचं, आणि लाडू मग एकदम फळफळीत होतात. म्हणजे एकूण 1.5 किलो पिठाला पाऊण लिटर तूप लागेल, आणि 1 किलो साखर, पिठी साखर. आता थोडीशी वेलची कमी पडते, म्हणून मी आणखी अर्धा चमचा या पिठामध्ये वेलची घालते, आणि परत सगळं मिश्रण मी एकजीव करून घेणार आहे, आणि मग त्याचे लाडू वळणार आहे. तुम्हाला बघा, तूप याचं बरोबर झालं. आता तूप घालण्याची गरज नाही आहे, एवढ्या तुपातच आपले हे सगळे लाडू वळले जातील. जास्त तूप नको आहे, मग त्याचा जास्त तूप घालून त्याचा आकार गोल येत नाही, चपट होतो आकार लाडवांचा. त्यामुळे एवढ्या तुपातच हे सगळे लाडू आपण वळून घ्यायचे. 1 किलो बेसन असेल तर त्याला अर्धा लिटर तूप लागेल, आणि चवीप्रमाणे 600 किंवा 700 ग्रॅम पिठी साखर, आणि आतमध्ये घालायचं ड्रायफ्रूट्स आहेत ते आपल्या आवडीनुसार. तुम्हाला काय असलं तुम्ही त्याच्यावर बदामाचे काप घालू शकता, किंवा आणखीन ड्रायफ्रूट्स म्हणजे पिस्ता, काजूगर ते सुद्धा घालू शकता. त्याने सुद्धा लाडू चांगले होतात, दिसायलाही छान दिसतात. आता या सगळ्या मिश्रणापासून आपल्याला हवे त्या आकाराचे आपण लहान मोठे लाडू आपण बनवून घ्यायचे. आपल्याला हवे त्या आकाराचे आपण आता काय करायचे, ते असे अलगद हाताने आवडून लाडू तयार करायचे, लहान मोठे तुम्हाला हवे तसे आवडीचे. मी एवढे असे हे लाडू आता हे असे हलवत राहिलं की त्याला वरती तुपाचा तर वरती येते बघा, ते चांगले होतात असे. अशा प्रकारे आपण हे सगळे पिठाचे बाकीचे लाडू करून घेऊया. अशा प्रकारे माझे अतिशय आवडते बेसनचे लाडू हे तयार झालेले आहेत. तर हे तुम्ही ह्या दिवाळीला नक्की करून बघा. ते कसे झाले हे आम्हाला नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.